काय करतं समजावून घे. हा मी बोलत होतोय. मग हा असं करू गोया. हा चला बच्चांनू चला त्या दिवशी रोक्यात बघ गेले त्या दुखू गेला सगळे. मी टीव्हीत म्हटलं हे काय कडे गेले रोखत किती जण गेले सगळ्यांनी आणले नाही. याचा काय करणार आता? याचा करणार काय? बांधायची वर ही बांधायची वर फुलपत्री. हा फुलपत्री कशाक पाला बांधतात पण ती? हा ती शोभेसाठी. हा शोभा येऊ गई सगळ्या. आता बघ बोल त्याला तुम्ही सांगा तुमच्या तोंडाने. हो मी सांगते चला आता. नाही सांगा मग नाही आधी जाते आता आधी सांगा. काय मग मी सांगितलेलं परत सांगा. हो सांगा पटकन. मी सांगितलेला झाला काय शोभा करायची बांधायचं आणि झालं. मग चला घरी झाला. झाला सकाळी सकाळीलाच. हे कितीशी काढलास? मी आताशी मोठभर काढले. म्हणजे आता येईलच तू. नको तू आधी काढ. काढशील थोडी आधी. आपलं दाखवले बरी असतं ना रे. अजी तू कधी दिलं? तुझी पिशी भरली 6:30 वाजता येईल. एवढी सगळी तुमच्याच गणपतीसाठी आधी? बरीच आहे. मग काय काय काढतं त्याच्यात? हार ना आणि तिरडे. हे तिरडे आणि पिवळी दिसत ना हार ना काढायचे. दोनच? हा दोनच. आणि शेरवाडा पांढरी असतो. ती पांढरी पानांच्या सारखी दिसतात ती. पांढरी पाना आणि ती फळा कसली असतात ती गोल गोल? कौंडाळा कांगणे आणि कांगणे. सुपारे सुपारे 5 सुपारांचा तोरण. नारळ 5 नारळांचा तोरण. याचा काय मनपीत लावतं? उलटी सुलटी तू माहिती देतो म्हणून तू काय? नाही रे काय काय लोकांचं 5 नारळाचं तोरण असतं. काय ती मनपीत लावतात. मनपीत. आणि काय काय लोकांना एकच लावतो. अरे बाबा आम्ही ते शूटिंग करणे त्याच्याकडे सगळी माहिती घे. त्याच्याकडे चालली माहिती सगळी आहे. आमच्याकडे थोडकी मिळते तुला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. सकाळचे आता 7 वाजता जवळपास आणि चढ्यावर आलो आहे. तर आता वाटेत बघितलं असेल बरीच आपल्याला गावातली मंडळी दिसली. इकडची सगळी रान फुलं वगैरे गोळा करताना आणि घरी घेऊन जाताना. ती खूप सकाळी 6 वाजता वगैरे आलेली आणि मी आता 7 वाजता आलो आहे. तर गेले 10-12 दिवस गावातील माणसांची तसेच मुंबईतल्या चाकरमान्यांची सगळ्यांची गणपतीची तयारी चालू आहे. उद्यावर आता गणपती आल्यात आणि तयारी जोरात चालू आहे. तर आज सर्वजण सड्यावर आल्यात ही सगळी लहान फुलं वगैरे गोळा करायला. कोकणातल्या प्रत्येक घरोघरी गणपतीच्या वर एक मांडी असते लाकडी. त्याला आम्ही मंडपी असं म्हणतो. आणि त्याला छोटे छोटे हुक असतात आणि तिथे ही मी रस्त्याच्या आजूबाजूला जी रानफुलं दिसत आहेत ती लावून ठेवण्याची पद्धत आहे. कोकणातल्या ऑलमोस्ट सगळ्याच घरांमध्ये ही पद्धत आहे आणि ती काय असते ती दाखवण्यासाठी म्हणून मी आज तुम्हाला सड्यावर घेऊन आलो आहे. वाटेत आता बरीच मंडळी मिळाली आहेत. इकडे पण बघू शकता. काय जमा झाली. तर सकाळी सकाळी अशी प्रत्येकजण आलेत कारण की गर्दी खूप असते आणि सगळी रानफुलं संपली तर खूप लांब जावं लागेल म्हणून प्रत्येकजण सकाळीच आला. तर मी आलो आहे इथे अंत्यासोबत. म्हणजे अंत्या आधीच आला आहे. त्याचं सगळं गुरांचं वगैरे काम होतं. गुरांना सोडायचं वगैरे होतं आणि मी थोडं आता सगळं फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून आलो आहे आणि आता ही आता सगळी फुलपत्री गोळा करणार. तर बऱ्याच जणांकडे मी चौकशी केली, याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केला की ही मंडपी अशी का लावतात. कारण की मी ऑलमोस्ट सगळ्याच घरांमध्ये बघितलं आहे पण बऱ्याच जणांना कारणं माहिती नाहीत. पण बहुतेक त्यातल्या त्यात सगळ्यांनी हेच कारण दिलं की शोभेसाठी लावली जाते. पूर्वीपासून चालत आली आहे आणि दिसायला पण चांगलं दिसतं ते. म्हणजे गणपतीच्या वर काहीतरी छत हवं म्हणून ती लावली जाते. अशी प्रत्येकाची वेगवेगळी त्याबाबतची कारण आहेत. त्यातलं ठोस असं कारण मला पण माहिती नाही आहे. पण प्रत्येक घरोघरी गणपतीच्या वर अशी मंडपी सजलेली असतेच. मग यासाठी बरीच रानफुलं वगैरे वापरली जातात. म्हणजे कोणती कोणती वापरतात त्याबद्दल जास्त काही फारसं माहिती नाही आहे. तीच माहिती घेण्यासाठी म्हणून आलो आहे. आता इथे अंत्या बोललेला मला 7 वाजता ये, पण अजून तो काय दिसत नाही आहे. त्याला कॉल करूया, बघूया कुठे आहे तो. एरवी तुम्ही बघत असाल बाबूसोबत जेव्हा बाबू गुरं घेऊन येतो पूर्ण सडा सामसूम असतो, जास्त फारसं कोणी दिसत नाही.
पण आज बघाल तर पूर्ण जत्रा भरली आहे साड्यावर. आजपासून खरी गणपतीला सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही, कारण की आज हरितालिकेचा दिवस आहे. हरितालिका ही आमच्याच घरी पूजली जाते आणि संपूर्ण वाडीतल्या महिला वगैरे आमच्याकडेच पूजा करायला येतात. तर हरितालिकेचं शूटिंग करायला मिळेल असं वाटत नाही आहे, कारण की आम्हाला आज गणपती आणायला जायचं आहे. त्यामुळे बघू, जेवढं कवर करता येईल तेवढं करायचं आणि तुम्हाला दाखवायचं आहे. आणि त्याला आधी कॉल करून घेतो. अरे बरेच जण गेले काढून घेऊन. मग ती घेऊन गेलं नाही मागरात ठेवतो. ती सगळी त्या साईडने काढतात, तू येईल असतो पुढे घरा लावू त्या बाजूला जायचा वर. सकाळी येईल किती वाजता? 6 वाजता. मग झाली सगळी कामं? हां माझी झाली. आता ते फुलपत्री काढायची देवा. ही लावतच कशा रे, फक्त शोभेसाठी शोभेसाठी की काय कारण आहे त्याच्या मागे? कारण नाही, शोभेसाठी. हां, हे आपल्याकडे म्हणून मिळता. हो कणकवलीत कलगेला लावतं विकत होते. हो. आता तू आज नाही का मिठभावच्या बाजारात गेलोस ना, बसलेले असते लोक. पुढचं डोंगर सगळं आपण. मग कामता खय चालू होता? आमचा तकडे त्या बाजूची, त्या साईडची का? त्या बाजू पुढी. हां गाडी असं थंच जायचा. हा गाडग्याच्या सगळं जावचा वरती. एवढ्या लांब कशा पण? मग अकडे काय ठेवलं नाही लोकांनी. गणपती आणून जाऊचा. गणपती तुका जावचा. मग हे काय म्हणतात? शेरवडा. शेरवडा. ही अशी पांढरीच असत पाना? हा पांढरी असतात. पांढरी हिरवी असतं. हिरवी काढून टाकायची. म्हणजे कोवळी असतात ती पांढरी असतात असा? हा जी पांढरी असतात ना तीच फक्त लागतात देवा. आणि ते का फुला बिला पण येतात ती? तुला ही काय? होय. माझं झाड काय आता दाखवत आहे. पाऊस अजिबातच नाही. मी 4-5 दिवस छत्री चांगलं. वाघ बिग असता काय रे? होय आता नाही, आता दिवाळीची टायमिंग ठरलेलं त्याचं. हा 2 दिवाळीच्या मध्ये सुरुवात करा. एवढ्या लांब वाटतं तूच येतस वाटतं. ही रोज असते. ह्यो तुझं मांगर? आमचं मांगर. हा ढोरा काय मला सोडून लावलं. ह्यो कधी बांधलं? बांधलं कधी हो? बांधलं तर झाली 5-6 वर्ष होती. फुलपत्रीसाठी म्हणून एवढ्या लांब चाललं? फुलपत्रीसाठी एवढं लांब जावं. मग त्यांना पण पुढे देवचा लागणार? हा पुढे जाणार सगळे. ती हरणांसाठी म्हणून तर हयत. किती भूतू जाणार? एवढं झाड दिसला कसा तुका बाहेरसून? वर्षाची जागा आहे ठरलेली. हा म्हणून तुका माहिती. हा म्हणजे पुढे तुरे येतात ते पांढरे असतात? ते पांढरे काढायचे. हा हा हा. दोनच पानात पण त्यांका? 2 असतात. तो बघ मोर आरडता. मोर आरडता बघ. झाली एवढीच मिळाली. यातलं ही हिरवी पाना काढणार सुद्धा बरोबर नाही. दिसाक भारी दिसत ती. चांगली दिसाव भारी दिसते.
ह्यो आणि आवाज कोणचो असता रे? तर मित्रांनो तुम्ही आता मोराचा आवाज ऐकला असेल. इथे जवळच आहे, फक्त झाडी असल्यामुळे दिसत नाही. कारण की कधीपासून म्हणजे गेल्या अर्ध्या तासापासून आम्ही आवाज ऐकतोय आणि आता एकदम जवळ आला आवाज. तर समोर झाडीत आहे तो. सगळ्यांनी सकाळीच काढून नेली आहेत, त्यामुळे आम्ही खूप लांब आलो आहोत चालत. इतक्याला आम्ही पहिल्यांदा आलो आहे. आता इथून बहुतेक पुढे कामत्याचा सडा चालू होईल, एवढ्या लांब आलो आहे. म्हणजे दुसऱ्या गावाचा सडा चालू होईल. माका बाबू आधीच बोललो अंत्याबरोबर जातं म्हणजे तू हिरे डोंगरी फिरणार. तर तसाच आणि तो अजून पुढे या तरी पण मी चलते. तो माका आधीच बोललो एवढं चालणारच काय. मी बोललो होय तू चल, फक्त माका दाखव काय आता. हो. आणि आता ते झाड दिसलं आहे, खूप पानं आहेत त्याला. बघूया, फक्त उंच आहेत, कशी काढतोय बघूया. तर आता तुम्हाला दिसत असेल तिथे किती पानं आहेत आणि याच्या वर पण आहेत, पण ती बहुतेक मिळणार नाही, ती खूपच वर आहेत. ती लांबूनच दिसलेली आम्हाला. जंगल किती वाढलं आहे बघा. ही अशी पानं असतात आणि त्यांना अशी फुलं असतात. वर पणच खूप. ती काढणार, ती कशी काढणार? चढवून काढणार. माका वाटलं ती सोडतं की काय. नाही, आयला ह्याच्यावर चढणार तू आता? ओढून काढणार ते. पण किती उचत ती, खायच्या खयत. मला वाटलं वर असलेली पानं आता करून काढणार नाही आम्ही, एवढीच काढून जाणार आहे. पण अंत चढायला लागलाय वर, एवढ्या वर. नीट रे. जागा पण नाही पुढे जायला, खतरनाक काम आहे. मोबाईल खाली ठेवलंय मी. हा मग मगाशी काय तर पडला, तर मोबाईलच पडलो वाटतं. मग पडलो ना. होय हो. हां माका आवाज येलो, माका वाटलं काहीतरी पडला असतात. झाली आता पुरे. काय पुरतं एवढी. मी पहिलंच चढलंय, मी नाही चढत आता, गावणार नाही. नाही तर हां लोकांनी काढले नाही ना. हां हां. नाही तर हातात गावतात तेवढीच काढून नेतात ना ती. तेवढीच काढतात. हां. मग आता हिरवी पानं काढून टाकायची याच्यात. हिरवी पानं काढून टाकायची. फक्त पांढरी तेवढीच पांढरी घ्यायची. तेवढीच घ्यायची. मग खूपच लागणार. बघूया किती होता ती. ही होईत तशी बऱ्यापैकी. हा मांगरात थोडी. हां ते 4 दिवस अगोदर काढूचे लागतात. हां. आता ठेवीत नाही लोक. म्हणजे ही 4 प्रकारचीच लागतात पाना. हा हे काय म्हणतात? एका शिरवडा म्हणतात. कौंडा ता खैसून ता खैसून मिळतं. ताव अन्नातच मिळता. मग ता आणलं. आणलंय कल आणलंय वराचरच आणलंय. आता खया घराकडे. घराकडे आता. मग आता काही वाटेत गमणार आपल्याला. आपल्याकडे नाही गमत. आणि हे लागता नागल खडी. ती पण आणलेली आहे. नाही दाखवते का बघलंय मी आता एकटंय. पाना दिसत पण भारी वाटतं ती. एक जुडी करायची 4-4ची आणि बांधायची. दोर घ्यायचो केवणीचो.
तो पण आता हसून घेणार. हा हैसून घेणार ते मांगराकडे ढोरांका तर वरच ठेवतं. हा ढोरांवर रोज सकाळी यावं लागता आणि 6 वाजता बाटेक लागायचा सोडू. हे आता कसला झाड? केवन केवन केवन. हा एका फुला धरतात. फुला हीच फक्त तोर मंडपे बांधायचो. बाकी कसली नाही. नाही बाकी केळ्या बिळ्याची असतात ती. नाही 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 हीच बांधायची. बांधायची तोर चौकाश चौकाश काट्याच चौकाशी मजबूत असतं ही. मजबूत असतं. मी भारे बिरे बांधूक पण उपयोगात येतात. बांधवा हा. गावता शेती शेती खेळ चालते तो. कसलं झाड आहे या? केवन केवन. फुल बघणार का दाखवायचा फुल. कसला फुल आहे या? नागलखडी. ही पण फुलं आता मंडपेक लावणार. हा ही पण फुला मंडपेक लागतात. मग आता ही एवढीच होत काय अजून शोधणार? ही नको ही लई हा भारी वाटतं एकदम. उलटा उलटा फुल बघ. हा उलटा. ह्या बावला ह्या बावला ही 2 ताजी आहेत बघ. ही क्वचित मिळतात. हा एक क्वचित मिळतात. मिळाला तर मिळाला नाही तर नाही. ती बघून ठेवत आहे. तर मित्रांनो तिथे लांब दूर दिसतोय तो आमचा सडा. रेग्युलर बाबू आणि मी येतो ते गुरांना सोडायला. आणि तिथून आता एवढं लांब आलो. आता घरी जायला निघालो. वाटेत आता हरणाची फुलं आणि तिरडे ना रे. हां तिरडे काढायचे आहेत. बघू आता कसा वेळ मिळतोय. 9 वाजलेत ऑलमोस्ट. आणि आता गणपती आणायला पण जायचं आहे. ते दिवशी कणकवलीत जाताना आचऱ्याच्या पुढे आचऱ्या मार्गे जात होता ना तेव्हा ते हरणांच्या फुलांचे मळेच्या मळे आहेत तकडे. एवढी फुला आपल्याकडे पण आता इकडे कधी इलं नसती नाही पहिल्यांदाच. काय म्हणतात ते का? ही गौरीची वाडी. गौरीची वाडी. हे धोंडे हे मगाचपासून हे बघितले असे एकावर एक ठेवले. हे कशासाठी असते? निशाणी आहे. कोणती तरी जमीन घेतलेली आहे ना. तिने निशाणी केला ना ती. मला वाटतं कोण वाट बीट चुकलं म्हणून ठेवलेली. जमीन घेतलेल्याची निशाणी आहे. सीमा. तर मित्रांनो ही हरणाची फुलं आहेत. ही रस्त्याच्या कडेला वगैरे जागोजागी बऱ्याच ठिकाणी सड्यावर तर हमखास मिळतात. ही छोटी छोटी पिवळी फुलं असतात त्याला. आणि ही सगळी रानफुलं आहेत. फक्त पावसाळ्यात देतात. एवढी बस झाली. योगा ते कांगली. एवढे पुरे झाले. हा ती दुसरी ती मोठी फळं असतात ती गोल गोल. काउंटाळा. हा ती काढूची आहेत. नाही ती घराकडे. आहेत. हा याची फुलं जरा ही आहेत डार्क आहेत.
हे काढत नाही हं? हे काढतंय. काढ काढ. हे तिरडे ना. हा तिरडी. हे बघ याला अशी जांभळ्या कलरची थोडीफार फळा येतात. हां फुलं येतात. फळा विकत. हां फळं पण येतात ती. ये तू कितीशी जमा केलंस ती आधी दाखव. जमा केलं. हे वाटेत बघाल तर सगळीकडे हीच फुलं आहेत, हरणाची आणि तिरडीची. कसली रे म्हणतात का? तिरड्याची. आणि इथे मागे मंग्यादादा, लहू वगैरे सगळे येत आहेत. ती पण सकाळीच फुलं घ्यायला आलेले. तर मित्रांनो आता जवळपास 2 तास झाल्यात. बघू शकता घामाघूम झालो आहे पूर्ण. आणि बाबूचे 2-3 फोन येऊन गेले, गणपती आणायला जायचं आहे. कारण की 9चा टाईम दिलेला टेम्पोवाल्याला. बहुतेक आता आला असेल. त्याला सांगितलं जर टेम्पोवाला तर तू जा, आणि मला लेट झालं थोडं. आणि बरंच काय दाखवायचं होतं. बाकी काय मंडपीला सजवायला लागतं ते, पण आता तेवढा वेळ नाही आहे. आणि अंत्याने बऱ्यापैकी आधीच जमवून ठेवलं आहे. तर ते संध्याकाळी जेव्हा मंडपी सजवायला घेईल तेव्हा आपण तुम्हाला दाखवूया. आणि आता बघू शकता हरणा, तिरडे, ही शेरवडा. आणि ती फुलं काय गेली रे. हां आणि ती फुलं असं एवढं जमवलं आहे. आता 2 तास कसं गेले कळलंच नाही. आणि ही शेरवड्याची पानं काढताना किती मेहनत घ्यावी लागली ती पण तुम्हाला दिसली असेल. ही वाट बघा, पूर्ण दोन्ही साईडला हरणाचीच फुलं आहेत आणि ते तिरडे आहेत. तर आता संध्याकाळी भेटूया. बाकी आता चाललो आहे गणपती आणायला. आदल्या दिवशीच गणपती आमच्याकडे आणला जातो. आता 9-9:30 होत आहेत. संध्याकाळी भेटूया. आणि मंडपी कशी सजवतात ते तुम्हाला बघता येईल संध्याकाळी. तूच सजवणार ना. होय चला मग बाय.